नमस्कार. एकंदरीतमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. गोव्यात आज काय काय घडलं आणि कुठल्या बातमीची चर्चा आहे हे कमीत कमी वेळेमध्ये या बुलेटिनमध्ये तुम्हाला दाखवण्याचा आमचा नेहमी प्रयत्न असतो. आजही आम्ही तुम्हाला अशा काही निवडक महत्त्वाच्या बातम्या दाखवणार आहोत. गोव्यात सध्या पोलीस भरतीत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा विषय तापू लागलेला आहे आणि पोलिसांकडूनच माहितीच्या अधिकारात मिळालेल्या माहितीनुसार हे उघड झालं आहे. याबद्दलचा एक खास रिपोर्ट आम्ही तुम्हाला दाखवणारच आहोत. पण सगळ्यात आधी जाऊया आमच्या डिजिटल न्यूजरूममध्ये. तिथे संघवी आहे. संघवी, काय अपडेट्स आहेत तुझ्याकडे? आज काय घडलं आहे गोव्यात? दिनेश, दिवाळी येते आणि त्यानिमित्तानं गोव्यात पर्यटकांची बरीचशी गर्दी होणार आहे. तर सुट्ट्यांचा बेत असेल किंवा पर्यटकांची गर्दी असेल याचा विचार करून मध्य रेल्वेनं आता कोकण आणि गोव्याच्या भागामध्ये जास्त रेल्वेगाड्या सोडणार असल्याचं सांगितलंय. त्यामुळे पर्यटकांच्या दृष्टीनं ही एक चांगली बातमी आहे. दुसरी बातमी अशी आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांची थकबाकी वाढत चालली आहे आणि ती लवकरात लवकर भरावी असं पंचायत मंत्री माविन गुदिनो यांनी सांगितलेलं आहे. आणि जर भरली नाही तर ते बंधनकारक करणार असल्याचं तसंच त्यांच्यावरती कारवाई करणार असल्याचं सांगितलंय. तिसरी बातमी गोव्याच्या आरोग्याच्या दृष्टीनं आहे. ती म्हणजे आज कोरोनाचे 15 रुग्ण गोव्यात सापडलेले आहेत. 7 जणांना डिस्चार्ज दिलेला आहे आणि 418 जणांच्या आज चाचण्या केलेल्या आहेत. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर सगळ्या पर्यटकांनी स्थानिकांनी काळजी घेणं गरजेचं आहे, कारण प्रचंड प्रमाणात यावेळी गर्दी होण्याची शक्यता आहे. दिनेश, धन्यवाद संघवी ही माहिती दिल्याबद्दल. संघवीकडून आपण काही अपडेट्स घेतलेले आहेत आणि काही महत्त्वाच्या बातम्याही आपण पाहणार आहोत. पण त्याआधी पाहूया कुठच्या बातम्या झाल्यात आजच्या हेडलाईन्स. काँग्रेसमधून भाजपात येऊनही आपल्या मतदारसंघातली विकास कामं होत नाहीत म्हणून आमदार पोहोचले मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावर. मुख्यमंत्र्यांनीही ताबडतोब क्लिअर केल्या फायली. कर थकबाकी असेल तर ग्रामपंचायतीतून मिळणार नाही एकही दाखला. पंचायत मंत्री माविन गुदिनो यांचा इशारा. गोव्यात आता घरपोहोच मिळणार पेट्रोल आणि डिझेलही. फ्युएल बडी या घरपोच इंधन देणाऱ्या सेवेचं मुख्यमंत्र्यांनी केलं उद्घाटन. राहुल गांधींनी भारत जोडो यात्रा थांबवून हिमाचल आणि गुजरात निवडणुकीच्या प्रचारात उतरावं. काँग्रेसचेच खासदार फ्रान्सिस सार्दिन यांचा राहुल गांधींना सल्ला. ONGCला भेट द्यायला आलेल्या सरकारच्या 3 मंत्र्यांवर भडकले नाकेरी किटला ग्रामपंचायतीचे सदस्य. कंपनीने ग्रामपंचायतीचा एकही परवाना अद्याप का घेतला नाही, सदस्यांचा सवाल. आणि कळंगूटमधल्या शेत जमिनीचं सपाटीकरण ग्रामस्थांनी रोखलं. जमिनीची मालकी कोणाची याबद्दल झाला वाद. आता बातमी पोलीस खात्यातल्या महाभ्रष्टाचाराची. गोव्याच्या पोलीस भरतीत महाघोटाळा झाल्याचा आरोप करत ही संपूर्ण भरती रद्द करावी अशी मागणी गोवा फॉरवर्डचे अध्यक्ष आणि फातोर्डेचे आमदार विजय सरदेसाई यांनी केले. विशेष म्हणजे हे आरोप करताना माहितीच्या अधिकारात पोलीस खात्यानेच दिलेल्या माहितीचा सरदेसाई यांनी आधार घेतल्यामुळे गृह खातं सांभाळणाऱ्या मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांची कोंडी झाली आहे. या संपूर्ण घोटाळ्याची चौकशी होऊन दोषींवर कारवाई झाली नाही तर सरकार विरोधात उच्च न्यायालयात धाव घेणार असल्याचंही विजय सरदेसाई यांनी म्हटलंय. बघूया हा खास रिपोर्ट. 145 पोलीस उपनिरीक्षक आणि 734 पोलीस कॉन्स्टेबल भरतीसाठी गृह विभागाने मार्च 2021 मध्ये जाहिरात काढली. या जाहिरातीनुसार झालेल्या पोलीस भरतीसाठी आलेल्या उमेदवारांची नोव्हेंबर 2021 मध्ये फिजिकल टेस्ट घेण्यात आली. मात्र या टेस्टमध्ये नापास झालेल्यांना पास तर पास झालेल्या काही उमेदवारांना नापास करण्यात आल्याचं पोलीस अधिकाऱ्यांनीच केलेल्या चौकशीत उघड झालं. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणाच्या चौकशीसाठी जून 2022 मध्ये सरकारने 5 समित्या नेमल्या. या समित्यांनी गेल्याच महिन्यात आपला अहवालही दिलाय, पण या अहवालावर अद्यापही कोणतीही कारवाई झालेली नाही. 29 जून 2022 आम्ही एक प्रधानमंत्र्याक लेटर बरयलें. 29 जून 2022ला आम्ही या महाघोटाळ्याबद्दल प्रधानमंत्री नरेंद्र मोदींना पत्र लिहून ही भरती रद्द करावी अशी मागणी केली. या घोटाळ्यात दोषी असणाऱ्यांवर कारवाई झाली नाही तर आम्ही उच्च न्यायालयात आणि वेळ प्रसंगी सर्वोच्च न्यायालयातही जाण्याचं ठरवलंय. दुर्या IG, DG, होम सेक्रेटरी, चीफ सेक्रेटरी, होम सेक्रेटरी म्हणटा चीफ सेक्रेटरी हा तो जर हे रिक्रुटमेंट स्कॅमाचेर एक्शन घेना जाल्यार आमी वील हॅव टू मूव द हायकोर्ट.
वील हॅव टू मूव द सुप्रीम कोर्ट. ब्रँड गोवा म्हणटा ताका एक इररिपेरेबल डॅमेज जातली आनी जंगल राज गोंयचें नांव जंगल राज्या खातीर फामाद जातलें. या पोलीस उपनिरीक्षक भरतीत किती मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालाय हे दाखवण्यासाठी सरदेसाई यांनी गृह विभागानेच दिलेली अधिकृत माहिती सादर केली आहे. कॉन्स्टेबल परीक्षेत पहिल्या दिवशी ज्या उमेदवारांना 15 ते 18 गुण मिळून जे उमेदवार नापास होतात त्याच उमेदवारांना दुसऱ्या दिवशी झालेल्या पोलीस उपनिरीक्षक पदाच्या परीक्षेत 100 पैकी 98 गुण कसे काय मिळतात असा सवाल करत सरदेसाई यांनी या उमेदवारांची यादीच माध्यमांसमोर मांडली आहे आणि या घोटाळ्यात पोलीस खात्यातले बडे अधिकारी सामील असल्याचा आरोपही केलाय. निकिता निलेश नाईक कॉन्स्टेबल म्हणून ताका एग्जामीक 1 तारखेक पडले मार्क 15 100तले. दुसऱ्या दिसा PSIक ताका मार्क पडटा 83. म्हळ्यार कितली पर्संटेज वाडली? 553% इन्क्रीज ऑफ मार्क्स. इतले ते एक दिसान इंटेलिजंट जाले. सुनील शेखर सावंत देसाई पयल्या दिसा ताका पडटा 18 मार्क, दुसऱ्या दिसा मार्क पडटा 98. शुभम सुरेश कोरगांवकर पयल्या दिसा पडटा 28, दुसऱ्या दिसा पडटा 98. याचा अर्थ असा होतो की पहिल्या दिवशी तिसरीच्या परीक्षेत नापास झालेला विद्यार्थी दुसऱ्या दिवशी लगेच BAच्या परीक्षेला बसतो आणि प्रथम श्रेणीत उत्तीर्ण होतो. एका रात्रीतला हा चमत्कार फक्त गोव्यातच होऊ शकतो आणि हे पैसे खाल्ल्याशिवाय झालेलं नाही. यात बडे अधिकारीही सामील आहेत. मुख्यमंत्र्याचो डिपार्टमेंट आणि हाजेर म्हाका दिसता खोलायेन इन्व्हेस्टिगेशन जावंक जाय. पोलीस उपनिरीक्षक पदासाठी 35 लाख तर पोलीस कॉन्स्टेबल पदासाठी 15 लाख घेतले गेल्याचा आरोपही सरदेसाई यांनी केला आहे. राज्याचं गृह खातं सांभाळणारे मुख्यमंत्री प्रमोद सावंत मात्र यावर कोणतंही भाष्य करायला सध्या तरी तयार नाहीयेत. मात्र जर पोलीस खात्यानेच दिलेल्या माहितीत हा घोटाळा झाल्याचं उघड होत असेल आणि याबाबत पोलीस अधिकाऱ्यांनीच दिलेल्या अहवालावर कारवाई होत नसेल तर गृहमंत्री प्रमोद सावंत यांना आपल्या खात्यात नेमकं चाललंय तरी काय याची माहिती तरी आहे का असा प्रश्न विरोधक विचारतायत. ब्युरो रिपोर्ट, गोमंतक TV. एकंदरीत मध्ये आज इतकंच. जाता जाता आठवण करून देतो की गोव्यातल्या ताज्या आणि अचूक माहितीसाठी गोमंतक TV या आमच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तसंच दैनिक gomantaktv.com या आमच्या वेबसाईटलाही फॉलो करा. तसंच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. आणि हो, आणखीन एक विनंती आहे, दिवाळी जवळ येते आहे तेव्हा या दिवाळीला तरी कृपया मोठ्या आवाजातले फटाके फोडणं आणि मोठ्या आवाजात DJ लावणं टाळा. धन्यवाद. उद्या पुन्हा भेटू. शुभरात्री.